डॉक्टर त्याच्यात एकीकडे असं तुम्ही लिहिलंय की आत्मा, शरीर आणि आत्मा हे जे आहे की अज्ञान लोकांना असं वाटतं की आपण आपलं शरीर आहे आणि त्याच्यात आत्मा असतो. पण ज्ञानी लोकांना असं वाटतं की आपणच आत्मा आहे आणि आपण एका शरीरात राहतो. असा एक सूक्ष्म फरक तुम्ही त्याच्यात सांगितलेला आहे. तर कसं म्हणजे याच्याबद्दल थोडं आपलं सांगा. सगळं गैरसमज आहे आत्मा म्हणजे काय ते. आम्ही म्हणजे सायंटिस्ट आहे, नॉलेजेबल आहे. तर मॅटर आणि एनर्जी हे दोन एलिमेंट एकत्र केले तर माणसाचा देह तयार होतो आणि जिवंत होतं. माणसाचा देह असतो, इट इज मेड ऑफ मॅटर, आणि त्याच्यात जो आत्मा जे काय आपण म्हणतो, जीव येतो, जीव, दॅट वी कॉल एनर्जी. ती एनर्जी खाली हृदयात असते. आपण दररोज उपयोग करत नाही, त्याचा विचार करत नाही, आणि ती सगळे असे झोपून असते. ती जर आपण जागृत केली, आपला विचार, माइंड, ब्रेन वापरून ती जर एनर्जी ॲक्टिवेट केली तर, आणि आपण त्याप्रमाणे जगायला लागलो. आता श्रीकृष्णाने काय केलं, भगवद्गीता जी आहे त्याच्यामध्ये भाग पाडले, कर्मयोग करायचा, भक्तियोग करायचा, मग ज्ञानयोग करायचा, वगैरे वगैरे असं. पहिलं त्यांनी जास्त इम्पॉर्टन्स दिलं ते कर्मयोग. कर्मयुगात पहिलं जे आहे ते स्पिरिच्युअलिझम, मोठा शब्द आहे, एका वाक्यात एका मिनिटात तिकडे एक्सप्लेन करायचं नाही. स्पिरिच्युअलिझम ह्या शब्दावरच आपण एक दिवस सिम्पोजियम घेऊ शकतो, असं आहे ते. त्याचा मराठी केलं तर अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय, तसंच कठीण शब्द आहे, समजणे का. काही रिटायर्ड लोक म्हणतात मी आता अध्यात्म घेतलं आहे म्हणून, असं त्यांना समजत नाही विचारानं काय अध्यात्म आहे ते असं. म्हणून मी शब्द एक त्याच्यातलं शोधून काढला, परमार्थ. सुरुवातपासनं आपण परमार्थ करायचा. परमार्थ करायचा म्हणजे काय, समाजाला कल्याण करायचं, त्यांचं चांगलं विचार करायचे, वाईट विचार नाही करायचे. परमार्थ असं जर आपण करीत आपल्याला ती सवय लागली, हळूहळू आपण स्पिरिच्युअलिझम म्हणजे काय त्या रस्त्यावर पोचतो, आपल्याला समजायला लागतं. म्हणजे आपली ती एनर्जी आतमध्ये जी आहे ना ती जागृत होते. आता ते आत्मा, माणूस मेला म्हणजे त्याच्यातला आत्मा दिव्यासारखा बाहेर येतो आणि मग तो पुनर्जन्म होतो, दुसऱ्या एका जन्म येतो त्याच्यात, असं ते सायकल चालूच असते. ती नसती करायची. त्याला मोक्ष मिळायचा असेल, स्वर्गात जायचं असेल तर त्याला पुण्याई लागते म्हणतो आपण. पण पुण्याई कशी मिळणार सांग, कर्मयोग तर चांगला नसला, पुण्याई कशी मिळणार. इट इज व्हेरी रिलेटेड टू युअर हाऊ यू बिहेव इन लाईफ असं. आपली एक समज तुम्हाला सांगतो, आता उगीच गोष्ट म्हणून सांगतो. आपल्या घरी कोणाचा तरी देहांत तर झाला तर 12 दिवस संध्याकाळी हातपाय धुवून आपली सगळी घरातली मंडळी त्या फोटोच्या समोर बसतात, दिवा लावलेला असतो, उजबात्या लावलेले असतो, आणि मग ते पुरुषोत्तम स्तोत्र भगवद्गीतेमधलं यज्ञेन यज्ञमध्ये देवान तो म्हणायचं असतं. आणि त्याच्यामुळे त्यांना वाटतं की आत्म्याला मोक्ष मिळेल म्हणून. असं आता असं बारीक तर विचार केला तर 5वा दिवस झालेला असतो, 6वा दिवस झाले असतो, आत्मा मेला त्याच वेळी तो कुठेतरी ठरवलेलं असतं देवाने काय करायचं त्याचं. ते आता कुठे राहिलं आहे तिकडे तो विचार करायचा. मग त्याचा उपयोग काय. पण त्याला पण अर्थ आहे, त्याला पण अर्थ आहे, उगीच आहे ना. तर जिकडे जे लोक बसून ते करतात त्यांना तसा ज्या श्रीकृष्णाने ॲडवाईस द्या तसं तर त्यांनी विचार केला, तशी आपण वागणूक ठेवली तर त्यांना नक्कीच मोक्ष मिळेल.
असं त्याचा अर्थ आहे. पण आपण करताना वेगळाच करतो आणि त्याच्यात मध्येच काय होतं की घरात तर कोणी का ते सुनबाई गरोदर असली की होच एकमेकाला दुसऱ्याला सांगतो, बघा नक्की परत आत्मा परत येणार आमच्याच घरात म्हणून. असं एका बाजूला. आता एका बाजूला म्हणतात त्याला मोक्ष मिळू द्या, दुसऱ्या बाजूला म्हणतात तो आत्मा घराही ना. म्हणजे म्हणजे आम्हाला माहीत नाही एक्झॅक्टली काय काय करायचं ते. त्यामुळं या पुस्तकामध्ये अशा अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये एकंदर आपलं जगणं कसं असलं पाहिजे, हा जन्म आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे, तो सत्कारणी कसा लावला पाहिजे, याच्याबद्दल डॉक्टरनी त्याच्यात माहिती दिलेली आहे.